Snowflakes falling down, it's Christmas time. नमस्कार, मी स्वामिनी आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते। आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडंसं वेगळ्या प्रकारचं ड्रीम कॅचर तयार करणार आहोत। सो सगळ्यात पहिल्यांदा ड्रीम कॅचरसाठी मी असा हा येलो कार्डबोर्ड घेतलेला आहे आणि त्याच्यावरती राउंडर वापरून मी आधी सर्कल काढून घेणार आहे 2। सो सर्कल काढून झाल्यावर तुम्ही 2 प्रकारे कट करू शकता। सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही असं कटर वापरून नाहीतर सीझर वापरून तुम्ही कट करू शकता। सो आपला सर्कल कट करून झालेला आहे आणि आता ह्याच्यानंतर मी 2 कलर पेपर्स वापरणार आहे, लाईट ग्रीन आणि डार्क ग्रीन कलरचे, आणि त्याच्यावरती मी असा लीफ पॅटर्न काढून घेणार आहे पहिल्यांदा। आणि हा संपूर्ण पेपर असा फोल्ड करणार आहे आणि मग तो कट करून घेणार आहे। सो डार्क ग्रीन आणि लाईट ग्रीन दोन्हीमध्ये हे पॅटर्न्स आपले तयार झालेले आहेत आणि ग्लू वापरून मी एक एक करून या सर्कलवरती हे लीव्स मी आता पेस्ट करायला सुरुवात करणार आहे। पहिल्यांदा मी डार्क लीव्स लावून घेणार आहे। डार्क लीव्सच्या बरोबर मध्ये मी लाईट लीव्स लावणार आहे। सो आपला हा सर्कल तयार झालेला आहे।
आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि स्वामिनी व्लॉग्स या YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टिल देन, बाय बाय.